नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पनीर चिली, चिकन चिली असे आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला दाखवते सोयाबीन चिली. सुरुवात करूया. 4 ते 5 टेबलस्पून तेल. तेल छानपैकी तापून द्यायचंय आणि तेल तापल्यावर आपण इकडे सोयाबीन आहे ते आपण पाण्यात भिजवून ठेवले होते, ते आपण तेलामध्ये घालून परतून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे. आता आपण ह्यात घालूया आपले सोयाबीन. हे छानपैकी असे थोडेसे सॉटे करून घेऊया. तेलामध्ये परतून घेतोय आपण ते. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हे पाण्यात सोक झाल्यावरती थोडे गरम पाण्यामध्ये उकळून घ्या, म्हणजे जरासं सॉफ्ट होतात. कारण आपण सोया चिली करतोय, तर सोया चिली पनीरसारखी पटकन शिजणार नाही म्हणून. आता आपण यात घालूया 1 टेबलस्पून आलं लसूण थोडंसं जाडसर वाटलेलं. त्याच्यानंतर 3 पातीचे कांदे, त्यानंतर 1 टोमॅटो उभा चिरलेला, 1 सिमला मिरची उभी चिरलेली, 1 टेबलस्पून सोया सॉस, 1 टेबलस्पून चिली सॉस, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून, मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे सगळं मिक्स करायचंय. आणि कांद्याची पात पुन्हा मिक्स करूया. आणि आता ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि 5 ते 10 मिनिटं वाट बघायची. बघूया तयार आहे का. रेसिपी रेडी. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. गरमागरम सोया चिली तयार आहे. तुम्हाला ही नक्की रेसिपी आवडणार आहे, त्यामुळे ही करून बघायची आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.